छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छत्रपती ग्रुप डोंगरगावच्या वतीने मास्क वाटप। दरवर्षीप्रमाणे यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते। मात्र यावर्षी कोरोनाचे संकट संपूर्ण जगावर उभे ठाकले आहे, त्यामुळे शिवप्रेमींनी निराशा जाहीर झाली आहे। मात्र डोंगरगावातील छत्रपती ग्रुप निराश न होता त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय साध्या पद्धतीने साजरी करत शासनाचे जे निर्बंध घालून दिल्याप्रमाणे आज डोंगरगाव बस स्थानक येथे 501 मास्कचा वाटप करून ही शिवजयंती साजरी केली। यावेळेस छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष, अधिकारी व युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते। आज शिवजयंतीनिमित्त आम्ही सर्व मंडळाचे कार्यकर्ते कोणताही व्यर्थ खर्च न करता कोरोनाच्या काळात या सर्व जनतेला मास्कचं वाटप करीत आहोत आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून आम्ही सर्वजण 500 मास्कचं वाटप केलेले आहे।